वगैरे दिसतंय ना सगळं कुठला फॉर्म आहे बघू. तर पुन्हा एकदा राष्ट्रवादी चषक 2019 स्पर्धेच्या माध्यमातून मी विजय लोखंडे समालोचक उपस्थित सर्व क्रीडा रसिकांचं क्रिकेट प्रेमींचं आजच्या दिवसामधील जे संघ आजच्या दिवसात या स्पर्धेमध्ये खेळणार आहेत येणाऱ्या सर्व संघाचं मनापूर्वक हार्दिक स्वागत करतो मी विजय लोखंडे. तर या ठिकाणी गुरुदत्त 11 संघाने या ठिकाणी प्रथम नाणेफेक कॉल जिंकून टॉस जिंकून या ठिकाणी प्रथम बॅटिंग करण्याचा निर्णय घेतला आहे आणि या ठिकाणी आमंत्रण दिलेले आहे तरुण बौद्ध मित्र मंडळाला प्रथम क्षेत्ररक्षण करण्याचं. माझं दोन्ही संघांना विनंती आहे की खेळाडू कक्षाचा वापर करायचा, आपण खेळाडू कक्षाचा वापर करायचा. जो संघ खेळाडू कक्षाचा वापर करणार नाही त्यांना पेनल्टी 15 रनाची असणार आहे. हा या स्पर्धेचा नियम आहे आणि आपला एक एक प्रतिनिधी या ठिकाणी द्यायचा आहे, नाहीतर 5 रनाची पेनल्टी असणार आहे. मग ती मायनस मध्ये जाईल की प्लस मध्ये जाईल याची विशेष दखल दोन्ही संघांनी घ्यायची आहे. मी काय बोलतो त्याकडे तू लक्ष नाही, मी सांगितलं मॅनर्स पण केले नाही, मी इथे लिहायला जागा नाही. चल या गुरुदत्त 11 संघ या ठिकाणी प्रथम नाणेफेकीचा कॉल जिंकून टॉस जिंकून प्रथम बॅटिंग करण्याचा फलंदाजी करण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि तरुण बौद्ध मित्र मंडळाला या ठिकाणी प्रथम क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय या ठिकाणी झालेला आहे. तरी दोन्ही संघांना खूप साऱ्या शुभेच्छा आहेत. गुरुदत्त मित्र मंडळ एक प्रतिनिधी ते पाठवायचं आहे. पहिला चेंडू या ठिकाणी पडतोय द्वितीय सामन्याचा. या ठिकाणी मोठा फटका मारण्याचा प्रयत्न नक्कीच सुशांत कडून राहायला आपल्याला पाहायला मिळाला, परंतु चेंडू डिक्लेअर झोन मध्ये मध्ये बाईच्या रूपाने एक धाव मिळते आहे. तरुण बौद्ध मंडळ, तरुण बौद्ध मंडळ आपल्या या ठिकाणी प्रतिनिधी नाहीये. तर आता मात्र मोठा फटका आलेला आहे. आता सुशांत या ठिकाणी झेलबाद होतोय. विश्व अजिंक्य क्रीडा मंडळ मॉर्निंग फायटर, विश्व अजिंक्य क्रीडा मंडळ मॉर्निंग फायटर. धन्यवाद डीजे. तर नक्कीच निलेशला एक यश मिळतं या ठिकाणी. फुल टॅडलोचा मारा करण्यात आला आणि सुशांत मोठा फटका मारण्याचा प्रयत्नात या ठिकाणी चेंडूनी बॅटची गळा घेतली आणि उंच गेला चेंडू आणि शॉर्ट टॉप मिडॉन क्षेत्रामधील खेळाडूने चांगला झेल देखील घेतला. तर पिंटूच्या माध्यमातून चांगला खनखणीत फटका पाहायला मिळतोय. चेंडू फील्ड होईपर्यंत क्षेत्ररक्षण करून तिसरी धाव देखील करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला जातोय आणि तब्बल 3 धावा या ठिकाणी पूर्ण केल्या जात आहेत. संघाची धावसंख्या देखील पुढे सरसरू जाते, ती म्हणजे 4 ने. तर सचिन या ठिकाणी नवीन फलंदाज आलेला पाहायला मिळतो. मध्ये मध्ये पंचांचा निर्णय या ठिकाणी आपल्याला व्हायचा मिळतोय. तर अवांतर नक्कीच एक धाव मिळतोय या ठिकाणी. संघाची धावसंख्या देखील या ठिकाणी वाढली जाते 5 ने. 3 चेंडू 5 धावा अशी सुरुवात या ठिकाणी गुरुदत्त 11 संघाची फलंदाजी करताना झालेली पाहायला मिळते. अप्रतिम सूर्य डिलोचा नजराना आपल्या नक्कीच पाहायला मिळाला या ठिकाणी आणि पॅडल स्वीप पाहण्याचा प्रयत्न या ठिकाणी सुशील करून करण्यात आला.
पण पंचांचा निर्णय मात्र या ठिकाणी वाईड देण्यात आला. धावसंख्या वाढलेली पाहिला, मोठा फटका मारण्याचा प्रयत्न केला जातोय, परंतु या ठिकाणी डिक्लेअर झोन मध्ये घोषांकित केंद्रामध्ये या ठिकाणी चेंडू पाहायला मिळतोय. एक धाव मिळते या ठिकाणी संघाची धावसंख्या पुढे सरसल जाते, ती म्हणजे 4 चेंडू 7 धावा. एक चांगली सुरुवात गुरुदत्त क्रीडा मंडळाच्या वतीने झालेली पाहायला मिळते. आपला स्थानिक घाटकोपर लक्ष्मीनगर मधील संघ आज मात्र घाटकोपर पूर्वच्या आचार्य आत्रे मैदानामध्ये या भव्य दिव्य क्रिकेट स्पर्धेमध्ये फलंदाजी करताना हा संघ आपल्याला पाहायला मिळतोय. पूल केला जातो या ठिकाणी डिक्लेअर झोन मध्ये चेंडू जातो, पंचांचा निर्णय आपल्याला या ठिकाणी पाहायला लागणार आहेत. तर 2 धावा या ठिकाणी आलेल्या पाहायला मिळत आहेत. सुशीलच्या माध्यमातून खणखणीचा फटका पाहायला मिळाला. डिक्लेअर झोन मध्ये चेंडू जातो, घोषांकित केंद्रामध्ये चेंडू जातोय, घोषांकित क्षेत्रामध्ये जातोय. तर काहीस महागड्या षटकाची सुरुवात आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. 5 चेंडू 10 धावा झालेल्या आहेत. पुन्हा एकदा अप्रतिम फटका मारण्यात येतो या ठिकाणी. चेंडू देखील फील्ड केला, दुसरी धाव करण्याचा प्रयत्न केला जातोय आणि सहज चांगल्या रनिंग बिटवीन द विकेटच्या जोरावरती 3री धाव देखील या ठिकाणी पूर्ण केली जाते आहे. अतिशय महागड्या षटकाची सामता या ठिकाणी समाप्त झाल्या. निलेश यांच्या 13 धावा तब्बल धाव फलकावरती झालेल्या पाहायला मिळत आहेत. तर सुशील आणि पिंटू दोन्ही संघांना विनंती असेल की पंचांची परमिशन घेऊन मैदानामध्ये दाखल व्हायचंय. आपणास येणाऱ्या संघांना देखील सूचित करण्यात येते. नवीन गोलंदाज गोलंदाजी मार्गवरती आपल्या यापुढील षटक घेऊन येतो. वैयक्तिक पहिल्या संघाच्या वतीने दुसरं षटक असेल राजेश. लेग बाईच्या रूपाने एक धाव मिळते आहे. पंचांचा निर्णय देखील आपल्याला या ठिकाणी मिळतोय. संघाची धावसंख्या पुढे सरसल होते, ती म्हणजे 14. पुन्हा एकदा राजेश गोलंदाजी मागवतो, पुढील डिलिव्हरी घेऊन जातो या ठिकाणी पिंटू. या ठिकाणी अप्रतिम सूर्य फटका मारतोय पॉइंट आणि कव्हर क्षेत्रामध्ये. खणखणीत चेंडू जातो सीमा रेषा पार, बाउंड्री मिळते, चौकार मिळतोय गुरुदत्त 11 संघाला. एक चांगला निर्णय आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळाला. या ठिकाणी नेहमी टॉस जिंकल्यानंतर 4 मर्यादित 4 षटकाच्या सामन्यामध्ये पहिला या ठिकाणी क्षेत्ररक्षणाचा निर्णय घेण्यात येतो. मात्र या उलट आपल्याला पाहायला मिळते. गुरुदत्त 11 संघाने नाणेफेकीचा कॉल जिंकून प्रथम फलंदाजी करण्याचा निर्णय घेतला आणि आव्हान दिलं या ठिकाणी तरुण बौद्ध मित्रमंडळाला फिल्डिंग करण्याचं. त्या बदल्यात एक चांगलाच समाचार या ठिकाणी घेतलेला पाहायला मिळतोय गुरुदत्त 11 संघाच्या येणाऱ्या प्रत्येक फलंदाजीने. आता मात्र पिंटू आक्रमक फलंदाजी करतोय आपल्या संघासाठी. थोडा अजून करतो पुण्याच्या पॉईंटच्या तिथे मारलेला फटका आपल्याला पिंटूच्या माध्यमाने पाहायला मिळतो. एक छोटी धाव करायचा प्रयत्न केला जातोय आणि आता मात्र या ठिकाणी सुसाड होते, आत्महत्या होते या ठिकाणी पिंटूची. छोटी धाव करण्याचा प्रयत्न अतिवेगाने धाव करण्याचा प्रयत्न करण्यात आला. अति गाई जीवनाशी जाई. तर नवीन फलंदाज मैदानामध्ये दाखल होते राईट हँड बॅट्समन मंजूर. गुरुदत्त क्रीडा मंडळाच्या वतीने मॅन फ्रॉम लक्ष्मीनगर
घाटकोपर पूर्व मधील स्थानिक खेळाडू आता मात्र पुन्हा सुशील या ठिकाणी स्टार ताब्यात होतोय. फुल टर्निंग मारा करण्यात आला तितकाच चांगला प्रयत्न या ठिकाणी फिल्डिंगच्या माध्यमातून पाहिल्यामध्ये थ्रो या ठिकाणी गच्चा होतोय मिस फिल्डिंग होते या ठिकाणी आणि चांगलं रनिंग बिटवीन द विकेटच्या जोरावरती दोन धावा या ठिकाणी पूर्ण केल्या जात आहेत. तर पिंटू बाद झाल्यानंतर या ठिकाणी मंजूर आलेला आहे. सुशील चांगली कामगिरी होते संघासाठी पुन्हा पूल मारण्याचा प्रयत्न केला नाही आला परंतु चेंडूने बॅटचा खाईचा संपर्क चांगला जातल्यामुळे चेंडूने बॅटची कडा घेतली आणि डिक्लेअर झोन मध्ये घोषांक क्षेत्राच्या चेंडू जातोय. निश्चित डिक्लेअरच्या रूपाने एक धाव मिळते अगोदर इलेव्हन संघाला. संघाची धावसंख्या देखील पुढे सरसरते म्हणजे बावीस धावा झालेला पाहायला मिळते धावफलकावरती. पुण्याचा फुल टर्नचा मारा तितका चांगला स्टेप पडून मारण्याचा प्रयत्न यशस्वी होतो या ठिकाणी. सुशीलच्या माध्यमातून खणखणीत चौकार येते सचिनच्या माध्यमातून खणखणीत चौकार येते. विश्व अजिंक्य क्रीडा मंडळ मॉर्निंग फायटर दोन्ही संघांना शेवटचा पुकार असेल नाही तर दोन्ही संघ बाद करण्यात येतील याची दोन्ही संघांनी नोंद घ्यायची आहे. विश्व अजिंक्य क्रीडा मंडळ मॉर्निंग फायटर तर राजेशच्या देखील षटकाची सांगता या ठिकाणी झालेली पहिल्या दोन षटकाच्या समाप्तीनंतर तब्बल 26 धावा धावफलकावरती आपल्याला झालेला पाहायला मिळतात. याआधी जो पहिलं षटक निलेशने टाकण्यात आलं निलेशने देखील आपल्या वयाच्या षटकामध्ये 13 धावा दिल्या आणि राजेशने देखील आपल्या वैयक्तिक या षटकामध्ये 13 धावा आलेल्या आहेत. तर अशा प्रकारे दोन षटकाची समाप्ती जरूर या ठिकाणी झालेली आहे आणि 26 धावा या ठिकाणी झालेल्या पाहायला मिळतात. तर सचिन आपल्या संघासाठी एक चांगली खेळी करतोय चांगला खेळ या मैदानामध्ये साकारतोय आपल्या संघासाठी गुरुदत्त इलेव्हन संघाच्या वतीने. तर 26 धावा दोन विकेट या ठिकाणी बाद झालेल्या आहेत गुरुदत्त इलेव्हन संघाच्या. तर वैयक्तिक पहिले षटक संघाच्या वतीने तिसरं षटक घेऊन येतोय प्रशांत तरुण बोध मित्र मंडळाच्या वतीने. गोलंदाजी मार्ग होतून पुढील डिलिव्हरी घेऊन जातोय. तर इकडे मंजूर या ठिकाणी स्ट्राईकचा ताबा घेतोय या ठिकाणी जोरदार फटका मारला जातोय पॉईंट आणि कव्हर क्षेत्रामध्ये या ठिकाणी फिल्डर या ठिकाणी तैनात केलेला आहे. पूर्ण चेंडू फील्ड होईपर्यंत या ठिकाणी दोन धावा पूर्ण केल्या जाते संघाची धावसंख्या तिकडे पुढे सरसरली जाते. या दोन धावे बरोबर 28 धावा दोन बाद. तर नक्कीच या ठिकाणी तरुण बोध मित्र मंडळाचे खराब गोलंदाजीचं प्रदर्शन आपल्याला या ठिकाणी क्रिकेट रसिकांना तुम्हा आम्हा सर्वांना पाहायला मिळते. थोडासा कमबॅक करते गोलंदाजी ह्याच्यामध्ये मला वाटते परंतु या ठिकाणी पूल मारण्याचा प्रयत्न करतोय मंजूर आणि फिल्डर या ठिकाणी चेंडूखाली झेल घेण्यासाठी आलाच नाही. तब्बल दोन धावा या ठिकाणी पूर्ण केल्या जात आहेत सचिन आणि मंजूरच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळत आहे. 30 धावा तब्बल धावफलकावरती गुरुदत्त इलेव्हन संघाच्या फलंदाजी करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. तर एक यश नक्कीच मिळालं असतं जर हा झेल घेतला असता तर परंतु फिल्डर चेंडूखाली आला नाही झेल घेण्याचा प्रयत्नही या ठिकाणी करण्यात आला नाही. ऑफ टीवर घुसू मारण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला जातोय मंजूर कडून चेंडूखाली फिल्डर येतोय. आता मात्र झेल बाद होतोय चांगला झेल घेतला जातोय आणि मंजूरची खेळी संपुष्टात येते या ठिकाणी आणि प्रशांतला एक यश मिळते मात्र आपल्या वैयक्तिक या षटकामध्ये आणि संघाच्या वतीने तिथं षटक टाकतोय तो म्हणजे प्रशांत. हॅलो प्लेमेकर्स राजावाडी डीएमएम बॉईज प्लेमेकर्स राजावाडी डीएमएम बॉईज दोन्ही संघांच्या संघनायकांना या ठिकाणी उपस्थित राहण्याचं आवाहन आहे. प्लेमेकर्स राजावाडी डीएमएम बॉईज तर नवीन फलंदाज गुरुदत्त इलेव्हन संघाचा कर्णधार कॅप्टन या ठिकाणी विकास मैदानामध्ये दाखल होते आणि नॉन स्ट्राईक यांनी आपल्या खेळाला सुरुवात करेल.
तर सचिनकडून एक मोठा फटका मानत येतोय, उंच मानलेला फटका, आणि आता मात्र सचिनची खेळी देखील संपुष्टात येतोय. एक चांगला झेल घेतला होता, झेल नक्की तो सुटला होता, परंतु सेकंड टर्म मध्ये हा झेल या ठिकाणी घेण्यात आला आणि सचिन एक चांगली खेळी करून, जबाबदारीपूर्ण खेळी करून माघारी जातोय आपल्या संघासाठी. किती आहे नवीन फलंदाज मधनामध्ये दाखवलं होतं राजेश. तर नवीन फलंदाज राजेश मैदानामध्ये दाखल होतोय, पुल केला जातो या ठिकाणी विकासच्या माध्यमातून पाहायला मिळतो. या ठिकाणी दुसरे धाव काढण्याचा प्रयत्न केला जातो, चांगला पुल या ठिकाणी बांधला होता विकासनं, पण तितकी चांगली फिल्डिंग या ठिकाणी स्क्वेअर क्षेत्रामध्ये पाहायला मिळते आपणास. चेंडू फील्ड होईपर्यंत दोन धावा या ठिकाणी पूर्ण केल्या जातात धाव फलकावरती. आपल्याला 4-32 धावा गुरुदत्त 11 संघाच्या आतापर्यंत झालेल्या पाहायला मिळत आहेत. तर प्रशांतकडून मात्र चांगली कामगिरी होताना पाहायला मिळते गोलंदाजीच्या माध्यमातून. आतापर्यंत 6 धावा दिल्यात आणि 2 विकेटचं पतन धरून त्याने आपल्या वेळेच्या षटकामध्ये संघाला करून दिले. आणि एक झेल सुटला जातो या ठिकाणी, मिस फील्ड होते या ठिकाणी, झेल घेण्याचा प्रयत्न अयशस्वी होते. गच्चाल फिल्डिंग आपल्याला या ठिकाणी म्हणावी लागणार आहे. तर विकेटची खेळी देखील संपुष्टात आली असती जर हा झेल घेतला असता तर 5वा धक्का लागला असता गुरुदत्त 11 संघाला. प्रशांतच्या या ठिकाणी षटकाची समाप्ती झालेली पाहायला मिळते. 7 धावा दिल्यात आणि 2 विकेट या ठिकाणी जरूर घेतलेले आहेत प्रशांतने आपल्या वैयक्तिक षटकामध्ये. तर आतापर्यंत प्रशांतने एक यशस्वी पूर्ण गोलंदाजीचं प्रदर्शन या ठिकाणी क्रीडा रसिकांना करून दिलेलं दाखवलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. तर थोडंसं महागडे षटक जर आपल्याला पाहायला मिळेल, सुरुवातीचे गोलंदाज निलेश यांनी 13 धावा दिल्या, दुसरं षटक टाकण्यात आलं राजेशच्या वतीने, त्याने देखील 13 धावा दिल्या आणि प्रशांतने आपल्याला वैयक्तिक षटकामध्ये तब्बल 7 धावा दिल्यात आणि 2 विकेट जरूर घेतले आहेत. तिसरा विकेट देखील या ठिकाणी प्रशांतला भेटला असता, परंतु या ठिकाणी झेल घेण्यात न आला, शॉर्ट ऑफ स्क्वेअर लेवलमधून फिल्डरकडून झेल सुटला गेला, तर नक्की 3 विकेट प्रशांतच्या खात्यामध्ये आले असते. तर नवीन गोलंदाज अंतिम आणि शेवटचं षटक घेऊन होते, वैयक्तिक पहिलं षटक असेल नागेश यांचं. शॉर्ट ऑफ बुडल्यांचा मारा करतो नागेश यांनी, स्टेप आउट होऊन मारण्याचा प्रयत्न जरूर या ठिकाणी विकासकडून करण्यात आला. तर नागेश शिर्के या ठिकाणी आपली पुढील दिलेली घेऊन जाते. धावा झाल्यात गुरुदत्त 11 संघाच्या, 4-33 धावा. पुन्हा एकदा पंचांचा निर्णय आपल्याला या ठिकाणी वाईल्डच्या रूपाने पाहायला मिळतोय, पंच देखील वाईल्ड निर्णय देतात. अतिरिक्त धावा या ठिकाणी येत आहेत गुरुदत्त 11 संघाच्या खात्यामध्ये आणि धावांची गती देखील या ठिकाणी वाढली जाते. 4-34 धावा, तब्बल धावफलकावरती गुरुदत्त 11 संघाची आत्तापर्यंत झालेली पाहायला मिळते. पुन्हा एकदा राजेश गुलाजी मार्क वरती घेऊन जातोय, पुन्हा एकदा वाईडचा निर्णय, अतिरिक्त डिक्लेअर झोन मधून 1 धाव मिळते आहे, तब्बल 2 धावा येत आहेत. 36 धावा धावफलकावरती आपल्याला पाहायला मिळत आहेत. तर 4-36 धावा, 4 विकेट नंतर 36 धावा, सर्वाधिक धावसंख्या आता आपल्याला पाहायला मिळते. द्वितीय सामना सुरू आहे या ठिकाणी गुरुदत्त 11 विरुद्ध तरुण बोध मित्र मंडळा दरम्यान चालू असलेली ही लढत आपण या ठिकाणी पाहत आहोत. राष्ट्रीय चषक 2019 भव्य नाईट ओव्हरआर्म क्रिकेट स्पर्धेमध्ये प्लेमेकर्स राजावाडी डीएमएम बॉईज, प्लेमेकर्स राजावाडी डीएमएम बॉईज शेवटचा पुकार असेल. तर अशा आहेत सर्वांची आता नागेश शिर्के यांच्यावरती की भाई डालो, आप डालोगे बॉलिंग, तर तोच प्रयत्न नागेश शिर्के पुन्हा करतात संघासाठी.
आणि पुन्हा एकदा तेच सातत्यपूर्ण डिलिव्हरीचा नजराणा प्रदर्शन आपल्याला पाहायला मिळतो. पंतांचा पुन्हा निर्णय या ठिकाणी वाईडचा मिळतोय. अवांतर वाईडने संघाची धावसंख्या या ठिकाणी वाढली जाते 37. पुन्हा एकदा मोठा वाईड या ठिकाणी टाकण्यात होतोय. या ठिकाणी सुयर मारा होते. आतापर्यंत 5 वाईड या ठिकाणी टाकण्यात आलेले नागेश शिर्केच्या वतीने. 4 वाईड टाकण्यात आलेले आहे, माफ करा. सांगायचं झालं की एक चेंडू टाकलाय आणि 5 धावा दिलेल्या आहेत आतापर्यंत. तर 4 बाद 38 धावा. नवीन गोलंदाज निलेश या ठिकाणी पुढील डिलिव्हरी टाकण्यासाठी गोलंदाजी मार्गवरती येतोय. मोठा फटका या ठिकाणी मारण्याचा प्रयत्न केला जातोय आणि या ठिकाणी झेल सुटला जातोय. दुसरी धाव देखील पूर्ण केली जाते विकास आणि राजेशच्या चांगल्या रनिंग बिटवीन द विकेटच्या जोरावरती. आजच्या दिवसाचा हा दुसरा सामना आपण या ठिकाणी पाहत आहोत. गुरुदत्त क्रीडा मंडळ विरुद्ध तरुण बोध मित्र मंडळ विरुद्ध आतापर्यंत सर्वाधिक मोठी धावसंख्या झालेली पाहायला मिळते आजच्या दिवसातील या दुसऱ्या सामन्यामध्ये. तर आता मात्र निलेश कम बॅक करतोय आपल्या ह्या दुसऱ्या डिलिव्हरीमध्ये. पुन्हा एकदा गोलंदाजी मार्गवरती आपली पुढील डिलिव्हरी घेऊन जाते. तर एकीकडे स्ट्राईक वरती ऑफ टेक उजून मारण्याचा प्रयत्न विकास म्हणून करण्यात येतोय. आता मात्र हा सुर मारा आपल्याला पाहायला मिळतोय. पंचांचा निर्णय नो मिळतोय. अतिरिक्त एक डिक्लेअर झोन मध्ये घोषांकी क्षेत्रामध्ये देखील चेंडू गेला. तब्बल 2 धावा मिळत आहेत आणि धावसंख्या देखील पुढे सरसरली जाते. ती म्हणजे 42 धावा धावपळक झालेला पाहायला मिळत आहेत. 4 बाद 42 धावा. स्टेप आउट मारण्याचा प्रयत्न या ठिकाणी यशस्वी जरूर केला जातोय परंतु या ठिकाणी चेंडू फील्ड होईपर्यंत एक तिसरा चौकार या ठिकाणी आलेला पाहायला मिळतोय. या सामन्याचा 5वा चौकार आहे. हॅलो हॅलो प्लेमेकर्स राजावाडी डीएमएम बॉईज दोन्ही संघांच्या संघनायकांना या ठिकाणी विनंती आहे की आपण माईकशी संपर्क साधा. प्लेमेकर्स राजावाडी डीएमएम बॉईज तो ब्लॉकर लिहिचा मारा केला आणि एक धाव या ठिकाणी पंच करून घेतोय. विकास उतेकर पुण्याचा निलेश गोलंदाजी मार्ग होते. फुल डिलिव्हरी घेऊन जातोय. पुन्हा एकदा सातत्य या ठिकाणी सुयर महाराज पाहायला मिळतोय. वाईड भरपूर टाकण्यात आले आहेत या ठिकाणी तरुण बोध मित्र मंडळाच्या वतीने आणि त्यामुळे अतिरिक्त धावसंख्येमध्ये धावांची भर झालेली पाहायला मिळते. पुन्हा एकदा स्टेप आउट मारण्याचा प्रयत्न या ठिकाणी यशस्वी जरूर केला आणि पुन्हा एकदा एक चौकार मिळते. बाउंड्री लाईन बाहेर चेंडू जातोय. हॅलो हॅलो प्लेमेकर्स राजावाडी. तर या ठिकाणी 53-52 धावा झालेल्या आहेत गुरुदत्त 11 संघाच्या. या ठिकाणी प्रथम नाणेफेकीचा कॉल जिंकून टॉस जिंकून प्रथम फलंदाजीचा निर्णय या ठिकाणी गुरुदत्त 11 संघाने घेतला आणि तरुण बोध मित्र मंडळाला या ठिकाणी प्रथम क्षेत्ररक्षण आव्हान दिलं आणि बॅटिंग करताना बॅटिंगच्या फलंदाजीच्या जोरावरती गुरुदत्त 11 संघाने या ठिकाणी 52 धावा उभ्या केल्या आणि 53 धावांचं लक्ष या ठिकाणी असणारा तरुण बोध मित्र मंडळाला. तर चांगली कामगिरी केली या ठिकाणी सचिननी विकासनी राजेशनी आणि मंजूरनी.
त्याचप्रमाणे पिंटूने देखील एक चांगला खेळ या मैदानामध्ये सादर केला. तर अशा रीतीने आपण जर पाहिलं तर या ठिकाणी निलेखचं मागणे षटक पाहायला मिळालं 13 धावा आल्या, राजेशचं मागणे षटक पाहायला मिळालं 13 धावा दिल्या, प्रशांतने चांगला कमबॅक केला 7 धावा दिल्या आणि निलेखच्या षटकामध्ये देखील आपल्याला धावा आलेल्या पाहायला मिळतील. तर थोडंसं मागणे षटक आपल्याला पाहायला मिळेल. हॅलो, तर तब्बल 15 धावा निलेश आणि नागेशच्या मिळून या ठिकाणी आलेल्या आहेत चौथ्या षटकामध्ये. तर टार्गेट असणार आहे तरुण बौद्ध मित्रमंडळाला 53 धावाचं एक मोठं टार्गेट असणार आहे. 4 धावा 4 षटकाच्या या मर्यादित सामन्यामध्ये तर 4 षटकामध्ये या ठिकाणी तरुण बौद्ध मित्रमंडळाला 53 धावा या ठिकाणी विजयासाठी पूर्ण करायची आहे. विजयासाठी आवश्यकता देखील असणार आहे कारण जर जो कोणी संघ हा सामना जिंकेल त्याला पुढील सामन्यामध्ये प्रवेश मिळणार यात मात्र कुठली शंका नाही. फलंदाज पाठवायचे आहेत, चेंडू दे नवीन. तर या ठिकाणी माझे मित्र अकबर भाई यांना मी विनंती करतो की आपण समालोचक कक्षामध्ये आपली प्रमुख उपस्थिती द्यावी आणि या अर्ध्या इनिंगचं आपण सूत्रसंचालन करावं अशी आपणास विनंती करतो. आपल्या माहितीसाठी मी या ठिकाणी सांगू इच्छितो की आपणास सूचित देखील करतो की कलाकार ऑर्केस्ट्रा असेल त्याप्रमाणे अनेक मोठ्या ऑर्केस्ट्रामध्ये त्यांची मिमिक्री देखील आम्ही ऐकलेली आहेत. मिथुन चक्रवर्ती असतील, दादा कोंडके असतील, यांचा अनेक कलावंतांचा अनेक दिग्गज कलावंतांचे आवाज काढणारे माझे मित्र अकबरभाई सय्यद यांचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत करतो. यापुढील सूत्रसंचालन करतील. बहुत बहुत शुक्रिया. एक एक प्रतिनिधी येथून आपले गेलेले आहेत. दोन्ही संघांना विनंती आपला एक एक प्रतिनिधी पाठवायचा आहे. आता अतिरिक्त 15 रनांची पेनल्टी असणार आहे दोन्ही संघांना. दोन्ही संघांना 15 रनांची पेनल्टी असणार आहे प्रतिनिधी येथून गेल्यास. बहुत बहुत शुक्रिया. आइए मैच का सीधा प्रसारण आप लोग यूट्यूब पर देख रहे हैं और यहाँ पर मेरे लिए बड़ी खुशकिस्मती की बात है कि आज मुझे यहाँ पर कमेंट्री करने का मौका मिला है. तरुण 11 53 रन जीत के लिए चाहिए. प्रशांत और दिनेश ये दो बल्लेबाज क्रीज पर मौजूद हैं. पूरा दारोमदार इन पर ही है. देखते हैं ये अपनी जो टीम है उनको जिताते हैं या नहीं. राष्ट्रवादी चषक 2019 ये भव्य क्रिकेट समारोह यहाँ पर जो रखा गया है आप लोग यहाँ पर एंजॉय कर रहे हैं इसको. थोड़े से फील्डरों में बातचीत होना लाजमी है क्योंकि मैच जीतने के लिए जितनी जो भी रणनीति बनानी है वो बना लेते हैं. वहां पर कप्तान के अंडर में ही सब कुछ होता है. तरुण 11 को 53 का टारगेट दिया गया है. मिनट में ही आपको ये ओवर पूरे कंप्लीट करना है वरना आपको पेनल्टी लगेगी. 15 रनों की पेनल्टी लगेगी. 53 का टारगेट आपको दिया गया है. सुशील गेंद डालने के लिए तैयार. प्रशांत सुशील गेंद डालने के लिए तैयार. प्रशांत को अच्छी गेंद लेग साइड में घुमा दिया. एक रन का इजाफा हो चुका. तरुण 11 एक रन एक बॉल एक रन.
अच्छी गेंद, हाथ से छूट कर सीधा यहां पर दूसरे रन की कोशिश, और ये बहुत ही बेहतरीन कोशिश, और देखना और ये रनआउट का चांस इन्होंने छोड़ दिया, सही तरीके से कलेक्ट नहीं कर पाया गेंद को, वरना यहां पर एक जोखिम हो सकता था तरुण इलेवन को। तीन रन पर कोई विकेट नहीं। अच्छी गेंद, ऑफ साइड में खेला सीधा फील्डर के पास। तरुण इलेवन का स्कोर हो चुका है 4 बिना किसी विकेट के। सुशील गेंद डालने के लिए तैयार। तरुण इलेवन 4 रन बिना किसी विकेट के, 53 का टारगेट। तरुण अच्छी गेंद सीधा फील्डर के हाथ में, 1 रन से ही संतुष्ट होना पड़ेगा। चारों तरफ से फील्ड फैली हुई है और अच्छी फील्डिंग का मुजाहरा कर रहे हैं दोनों प्लेयर, लेकिन 1 रन आउट मिस हो चुका है, वरना 1 विकेट तरुण इलेवन का हो जाता। प्रशांत गेंद डालने के लिए तैयार। अच्छी गेंद ऑफ साइड में कट किया, 1 रन। अभी तक काफी अच्छी गेंद डाली है तरुण ने, 6 रन कोई विकेट नहीं। तरुण इलेवन 6 रन। प्रशांत गेंद डालने के लिए तैयार, देखना है इस गेंद में क्या करते हैं। अच्छी गेंद, फुल टॉस गेंद, ऊपर से मारा कवर क्षेत्र से, फील्डर के हाथ में जब तक आया रन लेने की कोशिश, मिस थ्रो हुआ और 1 ही रन से संतुष्ट होना पड़ा। तरुण इलेवन 6 रन पर कोई विकेट नहीं, 1 ओवर समाप्त हो चुका है। 7 रन 1 ओवर, तरुण इलेवन 7 रन कोई विकेट नहीं। गुरुदत्त अच्छी तरह से इन्होंने इस ओवर को खेला है, 7 रन तक अभी तो हो चुके हैं, कोई विकेट नहीं। देखना है दूसरे बॉलर सुहास, सुहास के हाथ में गेम दी गई है, देखना है सुहास इस ओवर में कितने रन देते हैं। सुहास गेंद डालने के लिए तैयार। सुहास गेंद डालने के लिए तैयार। अच्छी गेंद, डॉट, प्रशांत से बॉल मिस होगी, सीधा विकेट कीपर के हाथ में। अच्छी गेंद थी, 1 डॉट बॉल हो चुका है, गेंद डालने के लिए तैयार। अच्छी गेंद, बहुत बढ़िया गेंद, कट करना चाहते थे ऑफ साइड में, मगर बैट और बल्ले का कोई संपर्क नहीं, 2 गेंदें डॉट हो चुकी है, जिसे हम बिंदी गेंद भी कहते हैं, 2 बिंदी गेंद हो चुकी है। सुहास गेंद डालने के लिए तैयार। अच्छी गेंद ऑफ साइड में खेला, 1 ही रन से संतुष्ट होना पड़ेगा। बहुत बेहतरीन बॉलिंग कर रहे हैं सुहास, 3 बॉल में अभी तक 1 रन दे चुके हैं। तरुण इलेवन, आठ रन बिना किसी विकेट के। सुहास गेंद डालने के लिए तैयार। अच्छी गेंद, बहुत बेहतरीन गेंद, बहुत बेहतरीन गेंद, कट करना चाहते थे ऑफ साइड में, मगर बैट सही तरह से बल्ले पर आई नहीं, और यह भी 1 डॉट बॉल हो गई। 3 गेंदें अभी तक डॉट हो चुकी है और 1 गेंद पर 1 रन हुआ। सुहास गेंद डालने के लिए तैयार, अलग सा उनका एक्शन। अच्छी गेंद लेग साइड में, अंपायर का इशारा, 1 रन बाय 1 रन। तरुण इलेवन 9 रन बिना किसी विकेट के। सुहास अभी तक बहुत अच्छी गेंदबाजी कर चुके हैं, जिसमें 3 गेंदें बिंदी थी और ये लास्ट बॉल है सुहास की। बड़े खुश होंगे कप्तान और पूरे टीम के प्लेयर्स,
सुहास गेंद डालने के लिए तैयार, पटकी हुई गेंद और बहुत बेहतरीन गेंद। इस ओवर में सुहास ने चार बिंदी गेंदें डाली, यानी चार डॉट बॉल और एक बहुत बेहतरीन ओवर कंप्लीट किया, मुकम्मल किया। तरुण इलेवन अभी भी 9 रन बिगर किसी विकेट के। अगर इसी तरह से तरुण इलेवन खेलेंगे तो इनको आगे चलकर बहुत मुश्किलों का सामना करना पड़ेगा, क्योंकि रन रेट काफी बढ़ जाएगा। सुशांत तीसरी ओवर करने के लिए तैयार, अच्छी गेंद थी और उठाकर मारा है कवर के ऊपर से सीधा फील्डर के हाथ में, दूसरा रन लेना चाहते हैं, देखते हैं, और ये पहुंच नहीं पाया और अंपायर का इशारा सीधा आउट, रन आउट। बहुत बेहतरीन थ्रो सीधा सुहास के हाथ में और सुहास ने कोई गलती नहीं की, स्टेम बिखर दिए। इसी तरह से पहला विकेट गिरा तरुण इलेवन का, 9 रन पर पहला विकेट। वाइड गेंद, एक एक्स्ट्रा रन हो चुका है, तरुण इलेवन 10 रन पर एक विकेट, पहली विकेट। गेंद डालने के लिए तैयार, ऑफ साइड में आकर मारने की कोशिश की थी लेकिन बैट और बल्ले का बिल्कुल संपर्क नहीं हुआ और यह भी एक डॉट बॉल हो चुकी है। बहुत ही बेहतरीन, बड़ी चतुराई से गेंदबाजी कर रहे हैं सुहास। ऑफ साइड में आके खेल और ये उठाकर मारा है, देखना है, बेहतरीन। एक ही रन से संतुष्ट होना पड़ेगा क्योंकि अभी उनका एक विकेट गिरा है, ज्यादा रनों की जरूरत है। तरुण इलेवन 10 रन पर एक विकेट, सुहास 11 रन पर एक विकेट। अच्छी गेंद ऑफ साइड में खेला इसे दो गैप में, लेकिन वहां पर अच्छी तरह से फील कर लिया गया, एक ही रन से संतुष्ट होना पड़ेगा। एक विकेट और 14 रन, सुहास गेंद डालने के लिए तैयार, छोटे छोटे कदम और ये लेग साइड में मारना चाहते थे मगर बैट और बल्ले का बिल्कुल संपर्क नहीं हुआ। बेहतरीन बॉलिंग का मुजाहरा करते हुए गेंद डालने के लिए चाहिए, छोटा सा रन अप, ऑफ साइड में आकर फुल टॉस गेंद और ये बहुत ही बेहतरीन, और अंपायर का नो बॉल का इशारा यहां पर क्योंकि बहुत ज्यादा ऊंची उठ गई थी गेंद, कमर से ऊपर गेंद थी, नो बॉल का इशारा। 16 रन पर एक विकेट, वेरी और बहुत ही अच्छी तरह से उठाया है, देखना है, और ये नो बॉल की वजह से विकेट के कोई नुकसान नहीं हुआ, विकेट का कोई। 3 ओवर हो चुके हैं और 17 रन एक विकेट, तरुण इलेवन 17 रन पर एक विकेट, टारगेट जो मिला है 53 का मिला है। विकास गेंद डालने के लिए तैयार, वार्म अप करते हुए पूरा हाथों को खोलते हुए, 17 रन पर एक विकेट तरुण इलेवन। सुहास गेंद डालने के लिए तैयार, लेग साइड में ज्यादा लेग स्टंप के बाहर चले गए और अंपायर का इशारा वाइट का, एक एक्स्ट्रा रन। विकास तरुण इलेवन 19 पर एक, एक एक्स्ट्रा रन अभी इसी ओवर में मिला है वाइट के जरिए। विकास गेंद डालने के लिए तैयार, अच्छी गेंद, बहुत ही बेहतरीन गेंद, मारना चाहते थे मगर बैट और बल्ले का बिल्कुल
संपर्क नहीं। बहुत ही बेहतरीन गेंदबाजी करते हुए विकास, अच्छी गेंद, खुद फॉलो थ्रू में कलेक्ट करना चाहते थे मगर गेंद काफी दूर थी। एक ही रन से संतुष्ट होना पड़ा विकास। गेंद डालने के लिए तैयार, देखते हैं इस गेंद में क्या होता है। अच्छी गेंद उठाकर मारा कवर क्षेत्र में और वहां पर बेहतरीन फील्डिंग, एक रन से ज्यादा नहीं ले पाए। 20 रन तरुण 11, 21 रन पर एक विकेट। हाँ, विकास गेंद डालने के लिए तैयार और ये उठाकर मारा लेकिन एक बाउंस पर फील कर लिया गया और इसके साथ एक रन फिर से मुकदमा कर लिया। 22 रन पर एक विकेट तरुण 11। विकास गेंद डालने के लिए तैयार, अच्छी गेंद, बहुत ही बेहतरीन गेंद और बल्लू को छूती हुई निकल गई और अंपायर का इशारा आउट का। दो विकेट तरुण 11, 22 रन पर दो विकेट। आखिरी गेंद इस ओवर की, विकास गेंद डालने के लिए तैयार, बेहतरीन गेंद, घुमा कर मारना चाहते थे लेकिन सही तरीके से बैट पर बॉल नहीं आई और इसी तरह से ये ओवर समाप्त हुआ। और इसी के साथ तरुण 11 22 रन पर दो विकेट और गुरुदत्त ये इस मैच को जीत चुके हैं। काफी कोशिश की तरुण 11 में मगर 22 रन से ज्यादा नहीं बना पाए। हेलो मॉर्निंग फाइटर 11 कृपया मैदान का ताबा घ्यायचा आहे। मॉर्निंग फाइटर 11 पुढील होणारा सामना विश्व अजिंक्य क्रीडा मंडळ विरुद्ध मॉर्निंग फाइटर 11। विश्व अजिंक्य क्रीडा मंडळ याने नाणेफेकचं कौल जिंकून, माफ करा, विश्व अजिंक्य क्रीडा मंडळ मैदानाचा ताबा घ्यायचा आहे। विश्व अजिंक्य क्रीडा मंडळ विश्व अजिंक्य क्रीडा मंडळ याने नाणेफेकचं कौल जिंकून प्रथम फलंदाजी घेतलेली आहे।